नमस्कार मित्रांनो, रात्रीची नगरी या सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपलं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण या अगोदर जी कथा ऐकली होती त्या कथेमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की सदरील कथा आपल्याला आपल्या चॅनलवरील एका सन्माननीय प्रेक्षकांना पाठवलेली आहे. त्यांच्या कथेचे भाग आपल्या चॅनलवर चालू आहेत. मित्रांनो, आपणासुद्धा मला जर कथा पाठवायची असेल तर सदरील चॅनलच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मी एक ईमेल आय डी दिलेला आहे. त्या ईमेल आय डीवर तुम्ही तुमची कथा पाठवू शकता. ती कथा मी माझ्या आवाजात आपल्या चॅनलवर सादर करण्याचा प्रयत्न करीन. तर मित्रांनो, तुमचा आता मी जास्त वेळ न घालता थेट कथेला सुरुवात करतो. मग आम्ही सर्वजण जेवण करण्यासाठी हॉटेलवर गेलो होतो. तिथे माझ्या आईवडिलांचा ॲनिव्हर्सरी डे साजरा करण्यात आला. इथंपर्यंतची कथा आपण ऐकली होती, आता त्या पुढील भाग चालू आहे. तर मित्रांनो, आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर मी, माझे आई वडील आणि माझी बहीण शुभदा आम्ही सर्वजण गाडीमध्ये येऊन बसलो. आता परत निघाल्यानंतर आईची जी मैत्रीण होती रेश्मा, तीसुद्धा तिच्या स्कूटीवरून घराकडे जायला निघाली. काही वेळ असाच गेला, आम्ही सर्वजण येऊन आमच्या गाडीमध्ये बसलो. पप्पांनी गाडी स्टार्ट केली. मी आणि शुभदा नेहमीप्रमाणे आम्ही दोघेजण पाठीमागे बसलो होतो, तर आई पप्पांच्या बाजूला साईडच्या शीटवर बसली होती. आम्ही जात असलेला रस्ता खूप रहदारीचा होता, त्यामुळे त्या रस्त्यावर बरीच गर्दी होती. मग पप्पा हळूहळू गाडी चालवत होते आणि आम्ही दोघे पाठीमागे बसून गप्पा मारत होतो. शुभदा खूपच खुश झाल्याचे माझ्या लक्षात येत होते, परंतु ती मला असं काही उघडपणे सांगत नव्हती. तिचा आनंद ती व्यक्त करत नव्हती, परंतु ती मनातून किती आनंदी आहे हे मला माहीत झालं होतं. आमच्या सर्वांचं जेवण पोटभर झालं होतं. आता घरी गेल्यानंतर फक्त बेडरूमचा दरवाजा बंद करायचा आणि पुढील कार्यक्रम कसा करायचा ह्या बेता आमच्याकडे होता. मी माझ्या मनामध्ये नाना कल्पना करू लागलो होतो. मी हळूवारपणे शुभदाला म्हणालो, शुभदा काही वेगळं असं घ्यायचं का ग? तेव्हा ती म्हणाली, वेगळं काही घ्यायचं का म्हणजे काय असते? तिला काहीच माहीत नव्हतं, परंतु माझा विचार कंडोमबद्दल होता. परंतु मित्रांनो, ही माझी पहिलीच वेळ होती. माझ्या मित्राने अनेक वेळा मला सांगितलं होतं, म्हणजे मुलीसोबत कार्यक्रम करत असताना कंडोमचा वापर करावा लागतो असं मी बऱ्याच लोकांकडून, माझ्या मित्रांकडून वर्गामध्ये आणि बाहेरसुद्धा ऐकलो होतो. परंतु ही माझी पहिलीच वेळ होती आणि माझ्या हिशोबाने शुभदाचीसुद्धा ही पहिलीच वेळ असावी, कारण तिचं कोणासोबत अफेअर वगैरे आहे असं माझ्या तर कधी निदर्शनास आलं नव्हतं आणि तिच्याबद्दल मी कोणाकडून कधी चर्चा पण ऐकली नव्हती. ती एक संस्कारी आणि चांगली मुलगी होती एवढंच मला माहीत होतं. आता घरामधल्या गोष्टी घरातच माहीत, बाहेर ती काय करते, तिच्या मैत्रिणी कोण आहेत, तिचं कोणासोबत अफेअर आहे की नाही हे मला कसं काय माहीत असणार? एका दिवस बाहेरच्या लोकांना माहीत असू शकतं, परंतु आपल्या मुलीचं बाहेर कोणाशी काही अफेअर आहे का नाही हे आई वडिलांना आणि तिच्या घरच्यांना कधीच माहीत नसतं, परंतु सर्व शेजाऱ्यापाजाऱ्यांना मात्र सर्व गोष्टी माहीत असतात. असो हा विषय गौण आहे, मी फक्त माझ्याबद्दल सांगत आहे. तेव्हा रस्त्याने येत असताना गाडीमध्ये पाठीमागे बसून मी तिला कसं ठोकायचं हा प्लॅन मनोमन बनवत होतो. मी विचारामध्ये एकदम घडून गेलो होतो, त्यामुळं मी काहीच बोलत नव्हतो, एकदम शांत आणि माझा चेहरा एकदम निर्विकार होता. ते सर्व काही माझ्या हालचाली शुभदाने एकदम मनोमन टिपल्या होत्या आणि ती मला हळूच म्हणाली, काय झालं रे, तू नर्वस आहेस का, राग आला आहे का तुला माझा? तेव्हा मी म्हणालो, नाही मला कशाला राग येणार, मी तर एकदम रिलॅक्स आहे. तेव्हा मला ती म्हणाली, नाही नाही तुला निश्चितच राग आलेला आहे, तुझ्या मनामध्ये काहीतरी चालू आहे, तुला टेन्शन आलं ना, परंतु तू समजू शकतोस मी तुला रागवले ते माझं कामच होतं. माझं जर काही चुकत असेल तर तिने सांगितलं, त्यामध्ये मला राग येण्यासारखं काहीच नव्हतं, कारण मी खूपच घाई आणि गडबड करत होतो, त्यामुळं तिने मला थोडं रागराग केली होती. तिच्या रागवल्याचा मला मुळीच राग नव्हता, कारण तिने रागवली तरी मी तिच्यावर चिडणार नव्हतो. आता मला जी वस्तू मिळणार होती ती खूप लाख मोलाची अनमोल होती, त्यामुळे मी छोट्या छोट्या चिल्लर गोष्टीचं टेन्शन घेऊन बसणाऱ्यापैकी नव्हतो. मग मी तिला म्हणालो, शुभदा असं काही नाही ग, माझ्या मनामध्ये राग नाही किंवा द्वेष पण नाही. मग ती मला म्हणाली, मग तू गपचूप का आहेस? तेव्हा मी तिला म्हणालो, मी थोडा विचार करत होतो. तेव्हा ती म्हणाली, कसला विचार करतोयस? मग मी तिला म्हणालो, आता घरी गेल्यानंतर काय करायचं याचं थोडंसं मनोमन प्लॅनिंग बनवत होतो. ती म्हणाली, मूर्खच आहेस तू, आणखीन परत तिथंच गेलास का? तेव्हा मी म्हणालो, हो माझ्या डोक्यातून विचार जातच नाही. मला सोन्याचं अंड देणारी कोंबडी मिळाली आहे. मग ती माझा हात हातात धरली आणि हसू लागली. तिनं माझ्या गालाची एक चिमटी घेतली आणि मला म्हणाली, तू खूपच वेडा झाला आहेस, थोडं दम्मानं घे, सर्व काही तुझंच आहे. मग मी म्हणालो, हो ठीक आहे, ते तर मला समजते ग, सर्व काही माझंच आहे, परंतु दम्मानं कसं घेऊ, मला तर दमच पडत नाही. कधी एकदा घर येतंय, पप्पाच्या जागेवर जर मी असतो
तर मी 100 स्पीडने गाडी पळवलो असतो आणि घरामध्ये गेल्या गेल्या बेडरूममध्ये जाऊन मी तुला घट्ट मिठीत धरलं असतं, तुझ्या अंगावरील कपडे फाडून काढले असते आणि तुला लगेच तिथंच ठोकायला सुरुवात केली असती. तसं शुभदा मला म्हणाली, अरे बापरे कसले विचार करतोयस तू, किती घाणेरडा आहेस, बघ तुझ्या पॅन्टमध्ये परत तंबू तयार झाला आहे, आता काय करायचं. मला माझं स्वतःचं परत हसू यायला लागलं होतं. मित्रांनो, मी इतका जोशमध्ये होतो आणि इतका एक्साइटेड झालो होतो, मला आज आयुष्यात माझ्या पहिल्यांदा ठोकायला मिळणार होतं. एका मुलीच्या शरीराला मी आज पहिल्यांदा स्पर्श केला होता. या अगोदर मी कधीच कुठल्या मुलीच्या शरीराला स्पर्श केला नव्हता. गोळी दाबायचं तर सोडाच हो, साधा हात लावायला मला मिळाला नव्हता. माझ्या काही उन्हाट मित्रांच्या संगतीला लागून मी हलवायला शिकलो होतो. आपला नाक दाटला की त्याला कसं हलवायचं आणि त्यातून पाणी गाळलं की किती आनंद मिळतोय एवढंच मला माहीत होतं. आणि राहिला प्रश्न तो चित्रपट पाहायचा, तर आम्ही काही मित्र जमा व्हायचो आणि आमच्या मोबाईलवर तशा प्रकारची व्हिडिओ डाउनलोड करायचो आणि ते व्हिडिओ बघून आम्ही सुख घ्यायचो. तेच काय, आम्हाला जे काय मिळणार आहे सुख ते तेवढंच बस, त्या व्यतिरिक्त आम्हाला बाकीचं काहीच माहीत नव्हतं. माझ्या काही मित्रांनी शरीर सुखसुद्धा घेतलेलं होतं, परंतु मी त्यापैकी नव्हतो. माझ्या बऱ्याच मित्रांनी पैसे देऊन कोठ्यावर जाऊन स्वतःच्या शरीराची भूक भागून घेतली होती, परंतु मित्रांनो मी मात्र या गोष्टीपासून भरपूर दूर होतो आणि आजपर्यंत वंचितच होतो. आज मला एक नवं कोरं तरणबाण शरीर उपभोगायला मिळणार होतं आणि ते शरीर दुसऱ्या कोणाचं नसून माझ्या स्वतःच्या बहिणीचं होतं. त्याचा मला खूप आनंद होत होता. एकतर मला पैसे द्यायची गरज नव्हती आणि पैशाचा प्रश्न असता तर पैसे देण्याचा काहीच विषय नव्हता, कारण मी घरातून पैशापाण्याला मला काहीच कमी नव्हतं. आई आणि वडील दोघे पण नोकरीदार असल्यामुळे पैशाची काहीच आम्हाला कमतरता नव्हती, परंतु मला भीती वाटायची. मी जर कुठल्या महिलेकडे गेलो आणि तिथं जर काही विपरीत घडलं तर मार तर खावा लागेल, समाजात बदनामी तर होईलच. परंतु मित्रांनो, बाकीच्या इतर गोष्टींना पण मी खूप भ्यायचो, कारण रोग लागतो अशा बऱ्याच गोष्टी आणि याबद्दलचा अभ्यास भरपूर प्रमाणात मी केलो होतो. माझे अनेक मित्र यामध्ये मास्टरी कमवलेले होते आणि काही मित्र तर इतके नीचाने टाकून दिलेले होते की त्यांच्या संगतीला मला बसायलासुद्धा कधी कधी भीती वाटायची. एवढ्या बेकार लोकांसोबत मी राहतोय असंसुद्धा मला कधी कधी वाटायचं. परंतु त्यांच्यापासून मी बरंच चरम सुख मिळवायला शिकलो होतो, त्यामुळं कोणाला नाव ठेवण्यात काहीच मतलब नव्हता. मग माझ्या मनामध्ये अशा प्रकारचे नाना विचार चालू होते. मी शुभदाला म्हणालो, शुभदा तुझं लक्ष तिकडून हटव, कारण तू माझ्या पॅन्टकडे खूप बघतेस आणि पप्पा मी मगापासून बघतोय, पप्पा आरशामध्ये पाठीमागेच बघतायत. तेव्हा शुभदाने वर आरशाकडे बघितलं, पप्पाची आणि तिची नजरनजर झाली. मग तिनं पप्पाला म्हणाली, पप्पा काय बघतायत, लक्ष समोर राहू द्या ड्रायव्हिंगकडं, माझ्याकडं का बघतायत रागा रागात. तेव्हा ते म्हणाले, अरे मी तुझ्याकडं कशाला बघू, माझं लक्ष तर ड्रायव्हिंगकडेच आहे, तूच त्या आरशात बघितल्यामुळं तुला तसं वाटत असावं. मग आई म्हणाली, अहो तुम्ही लेकरांवरचा राग आणखीन पण तुमचा गेला नाही का, तुम्ही लेकरांना राग राग करत बस बसू नका, चला तुम्ही ड्रायव्हिंगकडे लक्ष द्या. तेवढ्यामध्ये आई आणि पप्पा बोलत होते, अचानक एक मोठा ट्रक समोर आला. जसा ट्रक अचानक मध्ये घुसला तसं पप्पाने करकचून ब्रेक दाबलं आणि शुभदा परत एकदा त्या समोरच्या शीटकडं झोकावली गेली. जशी शुभदा समोरच्या शीटकडे झोकावली गेली तसं तिला मी सावरायच्या निमित्तानं तिचे परत एकदा गोळे धरले आणि तिच्या गोळ्याला धरून मी खाली बसवलं. आता तिचे मुलायम गोळे माझ्या हातात आले होते, मी तेव्हासुद्धा संधी सोडली नाही. मित्रांनो, मी गाडीमध्ये तिला किती वेळेस दाबलं हे माझ्यासुद्धा आता नीटपणे लक्षात नाही, परंतु मला जे सुख मिळालं ते मात्र एकदम भरगच्च होतं. याबद्दल याची कल्पना मी तुम्हाला सांगू शकतो, तुम्ही याचं वर्णन करता येणार नाही, तुम्ही इमेजिन करू शकता. मग घडलं असं, काही वेळाच आम्ही घरी पोहोचलो. घरी पोहोचल्यावर आई मला म्हणाली, आता खूप उशीर झाला आहे, तुम्ही पण आराम करा आणि आम्ही पण आराम करतो, जेवण तर काय झालीच आहेत. मग मी म्हणालो, आई मला चहा प्यायची इच्छा झाली होती. तर माझे वडील लगेच म्हणाले, थोबाड फोडून तुझा आता कोणत्या टायमाचा चहा पितोस, जा ना आता कडमड तिकडे जाऊन तुझ्या रूममध्ये. मग शुभदा मला म्हणाली, चल मी तुला चहा बनवून देते. मग आम्ही दोघे किचनकडे निघालो आणि आई आणि वडील त्यांच्या बेडरूमकडे निघाले. मग वडिलांना काय वाटलं मला माहीत नाही, ते तिथेच सोप्यावर थोड्यावर बसले. आणि जेव्हा मी आणि शुभदा किचनमध्ये गेलो तेव्हा त्याने शुभदाला हाक मारला आणि लगेच म्हणाले, अगं शुभदा माझ्यासाठी पण एक कप चहा बनव. मग मी हसू लागलो आणि पप्पांना म्हणालो, तुम्ही आता तर माझं थोबाड फोडणार होतात ना चहासाठी, आणि आता बघा तुम्हालासुद्धा इच्छा झाली. मग शुभदा म्हणाली, पप्पा माझी इच्छा खूप वेळापासून झाली होती चहा प्यायची, परंतु मी काहीच बोलले नाही, आता मला पण खूप कंटाळा आला होता. ठीक आहे मी आपल्या सर्वांसाठी चहा बनवते. मग आई बाहेर आली, बेडरूममध्ये गेली होती, ती परत आली आणि म्हणाली, हो ठीक आहे आपण चहा पिऊ आणि मग झोपूत. मग आईनं टी व्ही चालू केला,
टीव्हीवर एक मस्त चॅनल काहीतरी चालू होतं, त्यामध्ये हिंदी चित्रपटातील गाणी चालू होती. ती गाणी ऐकत आई आणि पप्पा बसले. मी आणि शुभदाकडे किचनमध्ये जाऊन तिला मदत करू लागलो. चहाचे कप आणि ट्रे मी आणला. मग त्या ट्रेमध्ये शुभदाने चहा ओतून दिला. मी तो ट्रे घेऊन बाहेर आई पप्पांकडे आलो. त्या दोघांना चहा दिला आणि मी परत किचनकडे आलो. किचनमध्ये आल्याबरोबर मी शुभदाला म्हणालो, आता माझं तोंड गोड करू का? तेव्हा ती म्हणाली, हो, तुझा चहा खाली ठेवला आहे, परंतु मला चहा पाहिजे नाही होता. मी माझं तोंड शुभदाच्या तोंडात घातलं आणि तिला एक मस्त फ्रेंच किस तिची घेतली आणि म्हणालो, वेडी, पुरुषाचं तोंड असं गोड करतात, तोंडात तोंड घातलं की पुरुषांचं तोंड गोड होतं. तेव्हा ती हसू लागली आणि म्हणाली, मला काहीच माहीत नाही रे, तुला कसं गोड करून घ्यायचं आहे ते अखेर रात्रभर करून घे. मग मी म्हणालो, आई पप्पांना बेडरूममध्ये तर जाऊ दे, ते बेडरूममध्ये जायच्या अगोदर आपल्याला कसं काय जमणार बाबा. तेव्हा ती हसू लागली आणि म्हणाली, हो, मला पण आता दम धरत नाही, माझी महिना पाझरली आहे, ओलं होत आहे आता सगळं, मला अगोदर जाऊन कपडे बदलावे लागतील. तसं मी म्हणालो, कपडे बदलायची काय गरज आहे, कपडे बदलायची काहीच गरज नाही. तेव्हा ती म्हणाली, अरे, सर्व काही ओलं झालं आहे, मग कपडे तर बदलावीच लागतील ना. तेव्हा मी म्हणालो, माय, कपडे बदलायची काहीच गरज नाही, कपडे काढून टाकायची गरज आहे, कारण आता तुफान ठोकाठोकीचा खेळ लवकरच सुरू होणार आहे. आणि मी हसू लागलो. चहाचा कप हातात घेतलो, आई पप्पांना काही वाटू नये असं म्हणून मी चहाचा कप घेऊन थेट हॉलमध्ये आलो आणि आई बसली होती तिच्या बाजूला सोफ्यावर बसून मी सुद्धा चहाची मजा घेऊ लागलो. मग मित्रांनो, आम्ही हळूहळू सर्वांनी चहा संपवला. सर्व भांडे शुभदाने गोळा केले आणि ती परत किचनमध्ये भांडे ठेवण्यासाठी गेली. तसं मी माझ्या हातातला कप घेऊन मुद्दाम तिच्या पाठीमागे गेलो. ती समोर थांबून वॉशबेसिनमध्ये भांडे ठेवत होती. मी पाठीमागून हात घातला, चहाचा कप समोर ठेवला आणि परत एकदा तिचे किचनमध्ये गोळे दाबले. मग ती मला म्हणाली, तू खरोखरच पूर्णपणे वेडा झाला आहेस, तुला दम धरत नाही, आता आजची रात्र तुला एक सेकंद एका क्षणासाठी सुद्धा मी तुला झोपू देणार नाही, बघ तर तू. तेव्हा मी म्हणालो, हो हो, मी तर कुठं झोपायची इच्छा कोणाला तर आहे, मला तर झोपायची इच्छाच होत नाही, मला तुझ्यासोबत जागायचं आहे, संपूर्ण रात्र मला तुझ्यासोबत घालवायची आहे. मग ती मला म्हणाली, हो हो, मी पण या गोष्टीची खूप दिवसांनी आतुरतेने वाट पाहत होते. मित्रांनो, तिलासुद्धा माझ्याकडून ठोकून घ्यायची इच्छा होती. हे ऐकून मला खूप आनंद झाला, परंतु मी किती मूर्ख आहे हे सुद्धा मला वाटलं. ती माझ्याकडून ठोकून घ्यायला तयार आहे आणि मी मात्र गुपचूप आहे, याचा आम्हाला खेद वाटत होता. जे सुख मला आज मिळणार होतं ते कितीतरी दिवस मी अगोदर घेऊ शकलो असतो. आज आई पप्पांचा ॲनिव्हर्सरी डे होता आणि माझी आणि शुभताची मात्र सुहागरात होती. आजची सुहागरात आणि पप्पांचा ॲनिव्हर्सरी डे आम्ही अविस्मरणीय बनवणार होतो, कारण ह्या दिवसाला आम्ही आयुष्यात कधीच विसरणार नाही अशा प्रकारे कार्यक्रम आम्ही नियोजन केला होता. मग मित्रांनो, पुढं काय घडलं, रूममध्ये गेल्यानंतर काय काय झालं, हे कथेच्या पुढील भागात ऐकायला विसरू नका. आणि हो, रागू नका हां, कथा खूपच रोमांचित, एकदम रोमॅन्टिक आहे आणि एका मस्त मोडवर येऊन थांबली आहे. प्रत्येक कथेमधून तुम्हाला एक जिज्ञासा निर्माण होणार आहे, पुढं काय होणार याची चुटपुट तुमच्या मनाला लागून राहिली असेल, परंतु माफ करा, आपला वेळ संपलेला आहे. धन्यवाद मित्रांनो, वाट पहा कथेच्या पुढील भागाची. कथेचा पुढील भाग एकदम VIP असणार आहे. तुम्ही तुमचा दांडा हलवून त्यातून नक्कीच पाणी गाळणार हे मला माहीत आहे आणि आत्तापर्यंत तुम्ही तुमचा दांडा हातात धरून बसला असाल. आणि ताईसाहेब, तुम्ही जर माझी कथा ऐकत असाल तर तुम्हीसुद्धा तुमचं बोट तुमच्या महिन्यामध्ये घालून हलवत असाल अशी मी आपल्याकडून अपेक्षा करतो, कारण तुम्ही हलवायलाच पाहिजे. चला तर मग, हलवत राहा, दाबत राहा, ठोकत राहा, मस्त मजा घेत राहा. आणि सर्व तर झालंच हो, परंतु आपल्या रात्रीची नगरी या चॅनलला भेटत पण चला. चला मग ठोका एक लाईक, आपल्या कथेसाठी एक लाईक तर बनतोच ना यार. धन्यवाद मित्रांनो.